नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आता पाहूया सविस्तर बातम्या. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. त्या आंदोलनाला, आज झालेल्या देवगड मधल्या आंदोलनाला आमचा पाठिंबा होता आणि त्या आंदोलनाला मी पोहोचू शकलो नाही, कारण कोकण कन्या रेल्वे उशिरा आल्यामुळे. पण जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्या मतदारसंघाचे आमदार जनतेला फसवतायत, मतदारांना फसवतायत आणि जनतेला गोलमाल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज पालकमंत्र्यांना ज्यावेळी या प्रकल्पाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी देवगडमध्ये 1 कोटीचा अणुऊर्जा प्रकल्प येणार ही आल्यानंतर पालकमंत्र्यांनी पाडगावमध्ये जाऊन अशा प्रकल्प देवगडमधले एकही परत जाऊ देणार नाही अशा प्रकारची वक्तव्य करून या प्रकल्पातून रोजगार किती मिळणार आणि रोजगार किती होऊ शकेल हे सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र आडबंदर, मुंगे, हिजळे या गावागावातून लोक आता विरोध होऊ लागला. त्या विरोधानंतर परत पालकमंत्र्यांनी गेल्या 8 दिवसापूर्वी आपली भूमिका बदलली की पर्यावरण जर प्रदूषित करणारे प्रकल्प असतील तर त्याला मी विरोध करीन. ज्याप्रमाणे आजगाव, धाकोडा या भागामध्ये जिंदालचा मायनिंग प्रकल्प येत होता, त्या ठिकाणी ज्यावेळी त्यांच्या जवळच्या बँकेचे चेअरमन त्यांनी ते ड्रोन सर्वे करायला सांगितला होता, ते ड्रोन सर्वे करत असताना तिकडच्या ग्रामस्थांनी त्या सर्वे करणाऱ्या मुलांना मारहाण केली आणि त्याच्यावरून माहिती ओढवली. त्यावेळी माहिती आली की त्यांचेच खास बँकेचे चेअरमन त्या असलेल्या ड्रोन शूटिंग करण्यामागे होते. त्यांनी एक राजगड हॉटेलला ठेवले होते. त्यांना कळल्यानंतर त्याही ठिकाणी जाऊन ज्या वेतोबाच्या मंदिरात ग्रामस्थांसमोर तो प्रकल्प होऊ देणार नाही, हे प्रकल्प खऱ्या अर्थाने केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे आहेत. केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये आज देवगडच्या प्रकल्पाबाबत पण किंवा याही प्रकल्पाबाबत एकही पत्र कोणत्याही प्रकारचं नितेश राणे पालकमंत्री यांनी दिलेलं नाही. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा कॅबिनेटला मुद्दा उपस्थित केला नाही. त्याचबरोबर येणाऱ्या अधिवेशनातही कुठे प्रश्न उपस्थित केला नाही. तीच परिस्थिती आंबा बागायतदारांची झाली. आंबा काजू बागायतदारांनी काढलेला, राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली काढलेला मोर्चा, त्या मोर्चाला मागील अधिवेशन सोडून स्वतः अधिवेशनात उभे राहिले आणि त्या मोर्चाला आले आणि भाषण करून गेले की तुम्हाला कोणत्याही प्रकारची तुमची मागणी मी लावून धरणार. त्या अधिवेशनात कोणत्या प्रकारचं काही देऊ शकले नाहीत. याही अधिवेशनात कोणत्या प्रकारचं करणार. शेवटी देवगडच्या जनतेला आणि आंबा बागायतदारांना आज 220 रुपये प्रति झाड आणि काजू बागायतदारांना 0 मदत. हे आज प्रकल्प त्याचमुळे आज आंदोलन झालं. आंदोलन करायला पण तिथेही आंदोलन ते अगदी दाबण्याचा, चेपण्याचा प्रयत्न केला, पण ते आंदोलन दाबलं असलं तरी जनतेच्या मनात आंदोलन आणि या सरकार विरुद्ध आणि या केंद्र सरकार, राज्य सरकार विरुद्ध ही नाराजी पसरलेली आहे. ही नाराजी वरती पांघरून घालता येणार नाही. जे नारायण राणेंच्या पावलावर किंवा नारायण राणेंच्या आदेशानुसार चालणारे नितेश राणेंनी त्या प्रकल्पाला रत्नागिरीमध्ये वक्तव्य केलं, जो प्रकल्पाला विरोध करेल त्याला फटके घालणार.
आज एवढे प्रकल्पाला 2,500-3,000 लोक विरोध करायला आले, त्या लोकांना फटकेला नारायण येणार आहेत का? नारायण येऊ शकतील का? म्हणजे नुसत्या लोकांना धमक्या द्यायच्या आणि लोकांना घाबरवायचं, याला आता धमक्याला आणि लोकांना घाबरणार नाही. जनतेला आता कळू लागलेलं आहे, राणे कुटुंबीय आपल्या स्वार्थासाठी आणि आपल्या असलेल्या हितासाठी हे प्रकल्प आणू पाहत आहेत. हे प्रकल्प त्यांच्या कोणत्याही ह्याच्यासाठी नसून ते विरोध करणार नाहीत, या विरोध मावळण्याचा प्रयत्न करतील. पण जनतेला आता अजून याबाबत प्रखर करण्याकरता आणि या अणुऊर्जा प्रकल्पाच्या बाबतीत विरोधात आणि आंबा बागायतदारांना मिळणारी नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, यासाठी आता अणुऊर्जा प्रकल्प बाधित गावांना गावागावामध्ये जाऊन आम्ही भेटी देणार आहोत, गावातल्या लोकांना भेटणार आहोत. शिवसेना पूर्णपणे या प्रकल्पाच्या विरोधात तुमच्या पाठीमागे आहे हे सांगणार आहोत आणि त्याला धीर देण्याचं काम आम्ही करणार आहोत. कारण अशाच प्रकारचे सर्व प्रकल्प पालकमंत्र्यांचे बोगस आणि लोकांना फसवणारे आहेत. ज्याप्रमाणे बोट आणली, त्या बोटीच्या कंपनीला पण त्यांनी 2,93,00,000 डिझेलसाठी देऊ शकले, पण आमच्या मच्छीमार बांधवांचं जे डिझेल वाढलेलं आहे ते डिझेल कमी करू शकत नाही मत्स्य उद्योग मंत्री. हेच मच्छीमारांचं हित बघणारे मत्स्य उद्योग मंत्री या बाबतीत मच्छीमार, आंबा बागायतदार आणि जे अणुऊर्जा प्रकल्प बाधित प्रकल्प असलेले लोक, हा बाधित प्रकल्प नुसते ते गावातले होणार नाही आहेत, तर संपूर्ण रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा होणार आहे. कारण या अणुऊर्जा प्रकल्पाचा आता युरोपमध्ये पण उष्णता वाढल्यामुळे, या उष्णतेमुळे आता अणुऊर्जा प्रकल्प युरोपमधले बंद करावे लागले. म्हणजे वातावरण किती दूषित करतं हे आता युरोपवाल्याला कळलं आहे. जे युरोपमध्ये बसलेले अणुऊर्जा प्रकल्प अगदी तांत्रिकदृष्ट्या, याच्यादृष्ट्या व्यवस्थित, पर्यावरणदृष्ट्या व्यवस्थित बसवले असले तरी त्याही ठिकाणी आता उष्णता मोठ्या प्रमाणात वाढू लागलेली आहे. याचा परिणाम, या अणुऊर्जेचा परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व झाडाझुडपांना, आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना आणि सर्व शेतकऱ्यांना हा होणार आहे. त्यावेळी फक्त ती गावं बाधित होत आहेत, ती गावापुरतीच नाही, ती गावं जात्यात असतील. उद्या आज तुम्ही सुपात असाल, पण भविष्यात तुम्ही जात्यात जाणार आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यातल्या जनतेने त्या असलेल्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात जिल्ह्यातल्या जनतेने उभं राहण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आपण जिल्ह्यातल्या जनतेला मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो, या प्रकल्पाला सर्व जिल्ह्यातल्या जनतेने विरोध करून हा प्रकल्प, जसा नाणारचा प्रकल्प नाणारवासियांनी हाणून पडला, तसा हा प्रकल्प पण आपण हाणून पाडूया, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 9955663655 आणि 9619581234. शिक्षणाला प्रोत्साहन देत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन महाराष्ट्र भाजपा युवा नेते विशाल परब यांच्यातर्फे आजगाव पंचक्रोशीत शालेय साहित्य वाटप उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाची सुरुवात आजगाव जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 इथं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून करण्यात आली. विद्यार्थ्यांना शैक्षणिक आवश्यक साहित्य उपलब्ध व्हावं आणि त्यांच्या शिक्षणाला बळ मिळावं या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात येत असून संपूर्ण मतदारसंघात टप्प्याटप्प्यानं शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून विशाल परब सातत्याने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत आहेत. त्यांच्या शैक्षणिक उपक्रमाचं आजगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, पालक व शिक्षकांकडून स्वागत करण्यात येत असून समाधान व्यक्त केलं जात आहे. यावेळी भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष हितेन नाईक, भाजपा सोशल मीडिया प्रमुख केतन आजगावकर, आजगावचे माजी सरपंच अण्णा झाटिये, ओंकार आजगावकर, अमित आजगावकर, गिरीश परब, निळू झाटिये, गोविंद वैज, दीपक हळदणकर, अभिषेक फेदरे, ओम आजगावकर, मुख्याध्यापिका माडगूत, शाळेतील शिक्षक वर्ग, पालक तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व शिक्षक वर्गाने जो आम्हाला आदर दिला आणि आम्हाला सर्वांना या ठिकाणी एवढा सुंदर कार्यक्रम आपण अरेंज केल्याबद्दल मी मनापासून आजगाव पंचक्रोशी आणि ग्रामस्थ आणि विशेष म्हणजे जुन्या काळामध्ये ज्याने या शाळेमध्ये शिक्षण घेतलंय त्या विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देतोय. कारण मी मागच्या 2 वर्षापूर्वी मला वाटतं अण्णांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं होतं
आणि खूप सुंदर कार्यक्रम आपल्या या आजगाव पंचक्रोशीचा अनेक वर्ष ज्या ज्या मुलांनी या शाळेतनं शिकून गेलीत आणि ज्यांचं चांगलं पुढे जे ध्येय होतं ते पूर्ण झालं, अशा सर्व मुलांचा एक स्नेह मेळावा या ठिकाणी घेतला होता. आणि त्यावेळी त्या प्रसंगी या पंचक्रोशीतील सर्व अण्णांपासून सर्व मित्रमंडळींनी मला बोलवलं होतं. मी सर्वांना धन्यवाद देतो. आजचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आम्ही सुरुवात केला आणि आजगाव ही शाळा आम्ही यांना पहिली प्राधान्य दिली, कारण अनेक वर्ष आमची इच्छा होती की आजगाव पंचक्रोशीमध्ये आपण वया वाटप किंवा दप्तर वाटप, शालेय वस्तू वाटप कार्यक्रम चालू करावा. आज सुंदर असा दिवस पाहून आम्ही आज सुरुवात केलेली आहे. माझ्या मित्रांना, सर्व छोट्या मित्रांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्या आजगावच्या प्राध्यापक, मला वाटतं मुख्याध्यापिका माडगूळ मॅडम आहेत, त्या माझ्या गाववाल्यात आहेत. त्यामुळे जोरदार आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजूया. खरोखरच या शाळेची लोकसंख्या मुलांची 75 आहे आणि ही 75 मुलं म्हणजे आजच्या काळामध्ये सर्व जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये 2 नाही तर 5 मुलं असतात. पण या पंचक्रोशीतील सर्व जुन्या जाणत्या माणसांमुळे, मंडळींमुळे या शाळेची शोभा वाढलेली आहे. त्यामुळे सर्वांना मी धन्यवाद देतोय. आलेल्या सर्व पालक वर्गांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्वांनी 2 शब्द ऐकल्याबद्दल सुद्धा मी धन्यवाद देतोय. मला एकच सांगावंसं वाटतंय की आजगावच्या पंचक्रोशीतनं खूप सुंदर चांगलं शिक्षण दिलं जातं आणि आपला एखादा मुलगी किंवा मुलगा राज्य आणि देश लेवलवर चमकला पाहिजे, याच्यासाठी शिक्षक वर्गाने तसं कार्य केलं पाहिजे. आणि मुलांनी तशी ध्यानधारणा केली तर मला नक्कीच वाटते की आजगाव पंचक्रोशीचं आणि या शाळेचं नाव आपलं सर्वांचं उज्ज्वल होईल. येणाऱ्या काळात मी म्हणा किंवा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते आजगाव आणि या परिसरातील सर्व मंडळींसोबत आहोत. आणि विशेष म्हणजे या शाळेवरती आमच्या सर्वांचं प्रेम आहे. योगायोगाने का असताना आज आपली सुरुवात, मला वाटतं दरवर्षी आम्ही जून-जुलैमध्ये सुरुवात करतो आणि आज पहिला दिवस आहे की शालेय दप्तर वाटप आणि शालेय शिक्षणाचं जे साहित्य वाटप आहे त्याची आज आम्ही सुरुवात आपल्या शाळेतनं केलेली आहे. त्यामुळे आपण सर्वजण या गोष्टीबद्दल आपण सर्वांनी 2 शब्द ऐकला आणि विशेष म्हणजे आलेल्या पत्रकार बंधूंनाही धन्यवाद देतोय. गावातील काही मंडळी आहेत त्यांनाही धन्यवाद देतोय. आपण सर्वांनी आमचे 2 शब्द ऐकल्यानंतर मी एकच सांगू इच्छितो की आपला सांस्कृतिक कार्यक्रम जो असतो दरवर्षीचा, या कार्यक्रमाला सुद्धा आपण पुढच्या वर्षी किंवा ह्या वर्षी आम्हाला बोलवावं. आम्ही मॅडम नक्की येऊ आपल्या कार्यक्रमाला, एवढं मी आश्वस्त करतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिक्षणाची धुरा या ठिकाणी चांगली घडणं काळाची गरज आहे आणि शिक्षणामध्ये आपण सर्वांनी, आम्ही सुद्धा तुमच्या एवढे लहान असताना हेच करायचो. आता आमचे आजगावकर साहेब बोलता बोलता बोलले ओंकार आणि सचिन इथे धुडगूस घालायचे, बरोबर ना? त्यामुळे ती एक छोट्या मुलांची जी हसण्या खेळण्याचा, बागडण्याचा दिवस असतो तो आज तुमचा चालू आहे. नक्कीच तुम्ही उज्ज्वल व्हाल, चांगलं घडाल एवढी मी आशा व्यक्त करतो. आज आपल्या शाळेपासून सुरुवात झालेली आहे. मला वाटतं 5,000 ते 7,000 दप्तर अन्नाची वाटायची आहे. पण सगळ्याच ठिकाणी मी पोहोचू शकत नाही, परंतु त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचे आमचे जे मेंबर असतात ते त्या ठिकाणी शाळांमध्ये पोहोचतायत. त्यामुळे मला वाटतं या पंचक्रोशीमध्ये असंख्य शाळा आहेत. अजून त्या सर्व शाळांमध्ये आमचे जिल्हा परिषदच्या मॅडम आहेत, तसेच आमचे ते मराठे साहेब आहेत, पंचायत समिती, या सर्वांना घेऊन आपण सर्वांनी इतर कार्यक्रम करावा आणि या ठिकाणी आपण सर्वांनी आजचा हा कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. मी पुन्हा एकदा मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि माझं भाषण आवडतं घेतो. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 1064 77. पाणलोट क्षेत्रात करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराबाबत बातम्या येत आहेत. येणाऱ्या बातम्यांचा खुलासा करण्यासाठी संबंधित कमिटीचे अध्यक्ष, सचिव, अधिकारी व लोकप्रतिनिधी यांची संयुक्त बैठक येत्या 15 दिवसांच्या आत घ्यावी. तसंच याबाबत होणाऱ्या आरोपांचं निरसन करून पत्रकार परिषदेत खुलासा करा. केलेल्या कामांचा आम्हाला आढावा द्या, अशी मागणी पाणलोटच्या अधिकाऱ्यांकडे उपसभापती व सर्व सदस्यांनी दोडामार्ग पंचायत समितीच्या मासिक सभेत केली आहे. पाहूयात. तुमचे पाणलोट समिती अध्यक्ष सरपंच आहे, सचिव तुमचा आहे, मी काय म्हणतो पाणलोट समिती अध्यक्ष
येणाऱ्या बातमीचं खंडन करायला लावा ना. नाही, थांबत नाही ते. Yes, sir. आम्ही काय केलंय की आता बऱ्याचशा ग्रामपंचायतीमध्ये समजा काही तक्रारी असतील तर त्या तक्रारी आम्ही काय केलंय की प्रत्येक ग्रामपंचायतीचे सरपंच सचिवालयानं तर सांगितलंच आहे. प्लस आमचे जे AI आहेत म्हणजे डेप्युटी इंजिनियर असतील किंवा जलसंधारण किंवा खालची टीम आहे आमची परत 3 लोक, तर त्या लोकांच्या मदतीने जे काही तक्रारी असतील त्या तक्रारीचं आम्ही लिखित निराकरण करतो. लक्षात घ्या, लेखी आपण करून देतो, पण त्याचं परत कसं असतं की ते लेखी जे आहे ते लेखी समोरच्याला पण ते मान्य असणं मान्य म्हणजे तक्रार करणं म्हणजे मान्य नसतं असं आपण गृहीत पकडून चला. तो विषय झाला नाही. हे काय म्हणतो, पेपरला जी बातमी येते की दोडामार्ग तालुक्यातील पांडव क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि हे होतं, ह्याचं खंडन कोणी केलं होतं? का केलं नाही खंडन? तुम्ही आता बैठक का घेता ना, मेळावे घेता, पांडव समितीच्या अध्यक्षांची मिटिंग घेता, सगळ्या बोलून आणा पांडव क्षेत्राच्या अध्यक्षांना, सचिवांना बोलवा, तालुक्याला एक मिटिंग घ्या, त्यांना विचारा त्यांची खरोखरच जर तिथे आहे तर त्याची चौकशी करा. नसेल तर तुम्ही प्रेस घ्या आणि त्याची माहिती घ्या. किती दिवसात येणार? आम्ही आता सर काय करतो, बऱ्याचशा सरपंचांचं असं म्हणणं होतं, आता मला आता कालपर्यंत बरेच सरपंचांची किंवा सदस्य किंवा आणखी लोकप्रतिनिधी आपल्यासारखे मान्यवर असतात ते फोन करून सांगतात की हा जो दोडामार्गमध्ये जो बदनामीकारक बिनकामाचं झालेलं आहे पूर्णपणे, गावामध्ये कामं झाली आहेत, कुठे तर एक लक्षात घ्या की हाताची पाची बोटं सारखी नाही, कुठे ना कुठेतरी कामं कमी जास्त झालेलं असेल त्या ठिकाणी ती ग्रामपंचायत ते सन्मानित सरपंच किंवा सदस्य त्या संदर्भात काय विचार करतील त्याचा विषय वेगळा आहे. परंतु अशा प्रकारे जर काही चुकीच्या पद्धतीने जर काही कामं होत असतील किंवा चुकीच्या पद्धतीने जर काही हे होत असतील तर त्यांना मी सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये, कारण एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जिल्हा जलसंधारण यांनी तुम्हाला सांगितलंय की 1 जुलैच्या फर्स्ट वीक नंतर आपण मीटिंग लावू, ज्याच्यामध्ये सरपंच महोदय असतील, सगळे सचिव असतील, आपल्यासारखे लोकप्रतिनिधी असतील, आम्ही सगळ्यांना तुम्हाला पण कॉल करणार आणि त्या ठिकाणी इथेच आमच्या हॉलमध्ये मीटिंग होतो आणि त्या मीटिंगमध्ये जे काही तक्रारी असतील, जे काही त्यांची भांडणं असतील, जे काही काय म्हणतात ते सगळं काय असेल ते सगळं त्या ठिकाणी मीटिंगमध्ये काय समोरासमोर होऊन जाऊ नये, तो काही विषय नाही. समोरासमोर जे काही गोष्टी असतील त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी क्लिअर करू. फक्त साहेबांचा साहेब याच्यासाठी लागतो कारण ते सदस्य सचिव असल्यामुळे आपल्याला त्यांच्या अध्यक्षतेखालीच त्या ठिकाणी जे काय ते करावे लागते. म्हणून मी नाहीतर मी मागेच मीटिंग घेतलेली होती, 8 दिवसापूर्वी घ्यायचं मी हे केलेलं, लेटर पण काढलेलं होतं, पण साहेबांची तशी आम्हाला वेळ मिळालेली नव्हती. पण पुढच्या आठवड्यात किंवा 15 दिवसात मिळेल. टाइम बॉर्ड घ्या, 15 दिवसामध्ये तुमची हो. बैठक झाली पाहिजे. बैठकीला पाहिजे सर्वांनी आपल्याला बोलवा आणि त्या ठिकाणी ते विषय झाले पाहिजे. एक झाले विषय की त्याच्यानंतर प्रेस घेऊन तुम्ही सांगितलं पाहिजे की आमच्या असल्यामुळे आणि जर असतील एखाद्या भागाने काही त्रुटी ते पण सांगा, मला एवढ्या त्रुटी आहे त्या एवढ्या दिवसामध्ये आम्ही काय करणार आहोत तरी पूर्ण करून देणार आहोत. असं काय आम्ही आता इव्हन सर आम्ही आता 5-6 काही कंप्लेंट्स आल्या, त्या कंप्लेंट्स आम्ही वसुंधरा स्तरावर पण कळवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता समिती प्रत्येक जरी आम्ही कामं आमची जरी पूर्ण जरा 100% आम्ही एकदम चांगली केली. तुमचा जो जेई असतो ना तो होता ना त्यावेळी त्याला ते दिसलं नाही काय. तुमचे सगळे यंत्रणा आहे खाली मग ह्या चुका कशा करतात? आम्ही ते रेक्टिफाय करून घेतो तेवढा आमच्या आता बंधारा काढणार काय वीर काढायची ते सांगा. उद्या मी प्रत्यक्ष बघतो, कदाचित आज मला जर वेळ असेल म्हणजे आम्ही कशी बोलतो उद्या बघून घ्या 100% उद्या मी तुम्हाला अपडेट देतो. आणि अपडेट उचित झाली की मी आपण पाहिजे तर मी तुम्हाला सपोर्ट केलं तर तुमचे पण सजेशन येईल, माझे देखील पण येतील आणि आपण काय सोल्युशन काढता येईल. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9423 98 97 81 9423 98 97 83 आणि 8605 58 63 76. पावसाळ्यात पर्यटकांचं आकर्षण ठरणाऱ्या कणकवली तालुक्यातील सावडाव धबधब्याकडे जाणारा रस्ता सध्या अत्यंत खड्डेमय झाला असून त्यामुळे पर्यटक व स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पाहूयात. सावडा रस्त्याचे धबधबे आहे, रस्त्या जायचे धबधब्याला
हे दिसतच आहे ना परिस्थिती. काय आहे नेमकी? म्हणजे आहे ते खड्डे पडलेले आहे ते बरोबर. मग आणि काय सांगणार? लोक काय बोलतात काय सांगणार तो. काय तुमची मागणी आहे म्हणजे काय सांग? मी आता एकटा काय सांगू, मागणीवाल्यांना कळायला पाहिजे ना. मागणी कोण आहेत ते रस्ते जाणाऱ्या गाड्या बिड्या त्यांच्याकडे आहेत, त्यांचं सर्वे त्यांनी करायला पाहिजे. आमच्या काय आम्ही गावाला आहे, तिथे काय आम्ही कधी इथे राहतो कधी मुंबईला राहतो बरोबर. आमच्या काय गाड्या फाड्या नाही आहेत. काय सुधारणा हो बाकी काय रस्त्याची, बाकी काय म्हणतात रस्ता खराब, गाडी टू व्हीलर चालत नाही जरा, हा ना गाड होता. बाकी काय ना सुधारणा व्हायची एवढंच आमचं म्हणणं. 2 वर्षापूर्वी झालेला रस्ता ह्यो? नाही हो, नाही झालं नाही होतं, अर्धवट झालं. अर्धवट झालं. हा, पण आता लगेच परत खराब झालं. थोडंसं खराब झालं. हम्म. अर्धवट म्हणजे इकडे नाही, मागे झालं. नाही खराब झालं. काय मागणी तुमची? मागणी काय रस्ता चांगला होता, बाकी आमची मागणी काय नाही. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. पालकमंत्री नितेश राणे अवैध धंद्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात थारा देणार नाही असं सांगतायत. मात्र दुसरीकडे भाजप कार्यकर्ते राजरोसपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात गोवा बनावटीची अवैध दारू आणतात. पोलिसांच्या कारवाईवरून ही बाब उघड झाली असून अवैध धंदे बंद करण्याची घोषणा केवळ जनतेची दिशाभूल करण्याचा हल्लाबोल ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय. कालच बघितलं असाल तुम्ही की बांधा चेकपोस्टवरती ही मोठ्या प्रमाणात कारवाई गोवा बनावट दारू विक्रीची झालेली आहे आणि 5 लाखाची दारू या ठिकाणी पकडली गेली आहे गोवा चेकपोस्ट ज्या ठिकाणी सिंधुदुर्गवर. आणि ही मोठी कारवाई या पोलीस यंत्रणेने केलेली आहे. अशीच बरेच कारवाई कालही 7 लाखाची कुठेतरी दारू पकडली गेली. गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहे आणि ह्याच्यावरती पोलीस यंत्रणेचा, एक्साईज डिपार्टमेंटचा काहीही कंट्रोल राहिलेला नाही. त्यामुळे खरं म्हणजे पालकमंत्र्यांना किंवा प्रशासनाला प्रश्न विचारले पाहिजेत. त्यांचेच भाऊ कुडाळ मालवणचे आमदार ह्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत आहेत की ड्रग्स असेल, गांजा असेल, बनावट दारू असेल, अशा पद्धतीचे राजरोसपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे धंदे, अवैध धंदे या ठिकाणी चालू आहेत. आणि ह्याला प्रशासन नाकारत आहे का? प्रशासन ह्याला पाठीशी घालत आहे का? राजरोसपणे जे हे करतायत, हे जे कार्यकर्ते करतायत ते कोणाचे आहेत? काल एक भाजप कार्यकर्ता, कणकवलीचा कार्यकर्ता चिंदरकर म्हणून पकडला गेला आणि त्याचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. काल पोलीस यंत्रणेने त्याला पकडलेलं आहे आणि त्याचंसुद्धा नाव या पोलीस यंत्रणा बाजूला काढून त्याच्यावरती गुन्हा न दाखल करण्याचं धाडससुद्धा करेल अशी भीती या ठिकाणी जनतेमध्ये आहे. त्यामुळे अशा जे कार्यकर्ते जे बोगस काम करत आहेत त्यांनी 5 लाखाची दारू काल पकडली गेली. पण असं मी म्हणेन की गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी कोट्यावधीची दारू एका कार्यकर्त्याने विक्री केली असेल. असे भाजपचे अनेक कार्यकर्ते यामागे आहेत आणि ते सिंधुदुर्गमध्ये गोवा बनावट दारूची विक्री असेल, अवैध धंदे असतील, ड्रग्ज असतील, अशा पद्धतीचे पण, गांजा असेल, अशा पद्धतीचे पण धंदे करू शकत असतील अशी शंका मनामध्ये येते. त्यामुळे ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे आणि ही गोवा बनावट दारू ही विक्री ही सिंधुदुर्गातनं हद्दपार झाली पाहिजे. आणि जे युवक जे भरकट्ट आहेत त्यांनासुद्धा एक प्रशासनाने साथ दिली पाहिजे. अशा प्रकारची कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. एक्साईज डिपार्टमेंटला ही सगळी पूर्ण यादी, म्हणजे जे गोवा बनावट दारू विकतायत त्यांची पूर्ण यादी ह्या एक्साईज डिपार्टमेंटकडे असते. त्यांना त्याचे मोठ्या प्रमाणात हप्ते पोच होत असतात. त्यामुळे ह्यांच्याकडनं ती यादी पोलीस यंत्रणेने घ्यावी, प्रशासनाने घ्यावी, पालकमंत्री नितेश राणे यांनी घ्यावी आणि त्यांच्यावरती कारवाई करावी आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेचं समाधान करावं. अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेची असेल. नाहीतर एक्साईज डिपार्टमेंटला जाब विचारल्याशिवाय शिवसेना राहणार नाही. अशा पद्धतीची कारवाई न झाल्यास शिवसेना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. पोलीस ठाण्यानजीक मुख्य रस्त्यावर पडलेलं झाड सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी हटवलं. हे झाड तुटून पडल्यामुळे
रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालं होतं। याच दरम्यान सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी त्या रस्त्यावरून जात असताना गाडीतून उतरून तत्काळ झाडांच्या फांद्या तोडून रहदारीस मार्ग मोकळा करून दिला। यासाठी पोलीस अनिल धुरी यांनी सहकार्य केलं, तर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते रवी जाधव, रूपा मुद्राळे, लक्ष्मण कदम, आशिष बांदिवडेकर व संदेश नाईक यांनी झाड हटून वाहन चालकांना मार्ग मोकळा करून दिला। सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। आता मालवणातून बातमी येते चोरीची। बाजारपेठेमधील बँक ऑफ इंडिया समोर उभी करून ठेवलेली दुचाकी अज्ञात व्यक्ती घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे। ही व्यक्ती दुचाकी घेऊन जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे। मालवणमधील मीनू देऊलकर आणि त्यांचे वडील रवींद्र देऊलकर हे ॲक्टिवा या दुचाकीनं बँक ऑफ इंडियामध्ये कामानिमित्त आले असता त्यांनी दुचाकी बँकेसमोर रस्त्याकडेला उभी करून ठेवली होती। बँकेतील काम आटोपून ते बाहेर आले असता दुचाकी दिसून आली नाही, त्यामुळे बँकेच्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता ही दुचाकी एका अज्ञात व्यक्तीनं नेल्याचं दिसून आलं। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सावंतवाडीतील कोलगावात थरारक घटना समोर आली आहे। कोलगावातील एका शोरूम जवळून जाणाऱ्या एका धावत्या डंपरवर अचानक रस्त्याकडेचं मोठं झाड कोसळलं। या थरारक घटनेत डंपरचं नुकसान झालं असलं तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही। डंपर आपल्या मार्गाने जात असताना अचानक हे झाड चालत्या गाडीवर पडलं। डंपर चालकानं दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे चालक पूर्णपणे सुखरूप असून अन्य कोणालाही दुखापत झालेली नाहीये। या अपघातामुळे सावंतवाडी कोलगाव मार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती। घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनानं तातडीनं मदत कार्य सुरू केलं। डंपरवरील झाड हटवून रस्ता मोकळा केल्यानंतर वाहतूक पूर्ववत करण्यात आली। मोठी दुर्घटना टळल्यानं स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय। बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना। माझ्याकडे एक सरप्राईज आहे। स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम। सावंतवाडी नगर परिषदेकडून पुण्यश्लोक श्रीमंत मेजर पंचम खेमराज तथा बापूसाहेब महाराज पुण्यतिथीनिमित्त जिल्हास्तरीय नगराध्यक्ष चषक स्पर्धा 2026 आयोजित करण्यात आली होती। राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांच्या हस्ते याचा शानदार शुभारंभ करण्यात आला। जवळपास 500हून अधिक स्पर्धकांनी यात सहभाग घेतला। आज संघाचे गुरुवारी मॅडम नगरपरिषद झाल्यानंतर पहिल्यांदा नगरपरिषदेचा गुरुवारी आणि आज समोर विद्यार्थ्यांनी प्रतिभा भव्य विद्यार्थ्यांचा नगरपरिषदेचा त्यामुळे नगराध्यक्ष मॅडम जिल्हा सभापती यांच्या मनापासून अभिनंदन करतो। महाराजांच्या आपण हे गाव
डॉक्टर बाबासाहेब महाराजांबद्दल बोलायची गरज नाही. म्हणून त्या राज्यात आणि ज्या त्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला त्यांचे अभिनंदन करतो. त्यासारखा विद्यार्थ्यांनी मिळावा तरी शुभेच्छा माझ्या आशीर्वाद सावंतवाडी नगरीसाठी आणि या संस्थांसाठी त्यांचं कार्य महान आहे. ते कार्य सतत पुढे नेण्यासाठी आम्ही ज्यावेळी या सभागृहात आज सत्तेत आलो त्यानंतर नगराध्यक्ष चषक ही स्पर्धा लहान मुलांच्या क्रीडा गुणांना वाव मिळावा यासाठी या ठिकाणी ही स्पर्धा घेतली जात आहे. सर्व खेळाडूंना या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो. सुधीरजी आडुळेकर क्रीडा सभापती त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आजच्या पुण्यतिथीवर आपण सर्व इथे माझ्या पहिला नगराध्यक्ष चषकसाठी उपस्थित आहे, त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आजचा दिवस माझ्यासाठी एक्स्ट्रा स्पेशल आहे कारण माझे प्रिय सासरे राजेसाहेब खेम सावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले आज इथे उपस्थित आहे. कार्यक्रमामध्ये उपस्थित माझे सगळे नगरसेवक, नगरसेविका, सभापती, उपनगराध्यक्ष आणि आपण सर्व पालक, मुलं इथे उपस्थित आहे त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. बापूसाहेब महाराज आपल्याला माहिती असणार की ते हे राज्याचे लाडके राजा होते. बापूसाहेब महाराज एक असे महाराज होते जे नेहमीच सत्याचा विचार करूनच निर्णय घेत होते. त्यांनी आपला शिक्षक मुलांसाठी खूप चांगली सवय केली होती त्यांना शिक्षण द्यायला. माझे हे नगराध्यक्षाच्या नात्यानं पूर्ण 4.5 वर्ष मी फक्त ते लक्ष देणार की मी त्यांच्यासोबत त्यांच्या प्रिन्सिपल्सच्या लक्ष देऊन काम करणार. मी सर्वप्रथम पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांना वंदन करते. बापूसाहेब महाराजांनी आपल्या कार्यकाळामध्ये सावंतवाडी संस्थानाच्या विकासासाठी खूप मोठे योगदान दिले होते. त्यांनी सावंतवाडी संस्थानातील प्रजेच्या हितासाठी आणि कल्याणासाठी अनेक योजना आणि उपक्रम राबविले आहेत. अनेक ठिकाणी शाळा उभी केली होती. तसेच सावंतवाडीमध्ये व्यावसायिक शिक्षण देण्याची सोय निर्माण केली होती. सावंतवाडी संस्थानातील लोकांचे आरोग्य त्यांनी विशेष काळजी घेऊन केलेली होती. म्हणून त्यांनी त्या काळामध्ये सावंतवाडीमध्ये दवाखान्यांची उभारणी केली होती. सावंतवाडीतील लोकांना विविध खेळ खेळण्याची संधी मिळवली. म्हणूनच आज आपण हे सगळे खेळ राबवून घेतो हे आपण लक्षात ठेवावे. आजची काळकही स्वर्गीय बापूसाहेब महाराजांनी केलेले काम आपल्या सर्वांसाठी आदर्शवत आहे. सावंतवाडीच्या इतिहासामध्ये बापूसाहेब महाराजांना केलेली कामाची आम्हाला सर्वांना नेहमीच आठवण येते. त्यांच्या तत्वानुसार काम करण्याचा प्रथम आपण सर्वांना केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करते. सावंतवाडी नगर पालिके मला या कार्यक्रमासाठी निमंत्रण दिले त्याबद्दल धन्यवाद करते. जे आज हे नगरपालिकेने बांधलेलं जिल्हा यांच्या सोबतसाठी बांधकाम केलं होतं आणि त्याच्यामुळे आपली मुलं इथं खेळ शिकून घेतात. वेगवेगळे खेळ बॅडमिंटन असेल, स्विमिंग असेल, जवळ 100 वर्षांत असतात होत आलेले आहे. जेव्हा बापूसाहेब महाराजांनी हे शहराचं देखभाल त्याच्या नागरिकांचं देखभाल करण्यासाठी लोकांना सांगून की आपलं एक कमिटी
बनवा आणि आपण आजपासून हे शहराचा विकास करावे. त्यामध्ये शेवटी जो राहणार असतो त्या शहरात त्याला माहीत असतं आणि त्याला माहीत असतं की काय काय अडचणी असतात, त्या अडचणी कसं दूर कराव्या. जेव्हा प्रत्यक्ष आहे माणूस राहतो त्या जागेवर त्याला परिसराचं माहीत असतं की काय करण्यात आलं. म्हणून ही जबाबदारी लोकांना त्यांनी प्रमाण केली आणि म्हणले की तुम्ही आता या संस्थांच्या खाली ही नगर बघा, ही सावंतवाडीची शहराचं काय काय त्याचं कमी वाढवते काय काय आपण त्याच्यामध्ये करू शकतो. त्याच्यामुळे आज असल्या संस्थांनी ज्येष्ठ एक माणसाचं आपण जो आदर्श काय पण शेवटी माणूस आहे आणि त्यांनी जबाबदारी तुमच्यावर टाकली होती. असं की नाही की फक्त जो कमिटीवर असेल, परंतु सगळ्या नागरिकांची ही दृष्टिकोन असल्या पाहिजे की आपलं जीवनासाठी आणि आपल्या भागासाठी आपलं शहर सुंदर ठेवायचं. बापूसाहेब महाराजांचे अनेक कार्यक्रम आहेत, त्यांच्यावर चर्चेतून लिहिलेलं आहे की आपण असताना माहीत नाही पण वाचू शकतात. आपल्या श्रीराम वाचनालयातून मिळतात असे अनेक त्यांनी संबोधित केले होते. त्यामुळे या व्यक्तींचं आज आम्ही त्यांच्यासाठी आपण श्रद्धांजली करतोय आणि त्यांचं नाव आमच्या बरोबर पाठीपाठी राहून माझे हे 2 शब्द माझ्याकडून मागवतील मी आपल्या पुढे मांडले. त्याबद्दल मला मनी द्यावी मी आज मी जे सूचना दिले आपण लक्षात ठेवा. सुधारणा आपणच करायचं. नगरपालिका फक्त करायचं, नगरपालिका पाठिंबा करतो, मेंबरला पाठिंबा करतो. अडचणी असतील सगळ्यांनाच येतात, परंतु कधी कधी आपल्याला थोडा वेळात आपल्याला तयारी करायची. त्यामध्ये आपल्याला धन्यवाद आहे की आपण सर्व उपस्थित राहिला आणि मी आभारी आहे की मला आणि साहेब आज या कार्यक्रमासाठी आपण बोलवण्यात आलं. नमस्कार. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34. सिंधुदुर्ग नगरीतून इथं 1.5 कोटींची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं जिल्ह्यात आणखीन एक मोठी कारवाई करत तब्बल 1,50,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गोव्याहून मुंबईकडे अवैधरित्या वाहतूक करण्यात येत असलेली गोवा बनावटीची दारू हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी राजस्थानातील एका चालकाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई शनिवारी 4 जुलैच्या पहाटेच्या सुमारास मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील जिजामाता चौक ओरोस इथं करण्यात आली आहे. पोलिसांनी संशयित ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू आढळून आली. या प्रकरणी राजस्थान येथील वीरेंद्र गोविंद पटेल याला ताब्यात घेण्यात आलंय. कारवाई दरम्यान 1,15,20,000 रुपयांची गोवा बनावटीची दारू, 35 लाख रुपये किमतीचा ट्रक आणि 10,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण 1,50,30,000 रुपये
रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। या प्रकरणी आरोपी विरुद्ध सिंधुदुर्ग नगरी इथं पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। ही कारवाई पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, सहाय्यक फौजदार सुरेश राठोड, पोलीस हेड कॉन्स्टेबल बस्त्याव डिसोजा, आशिष जामदार, विल्सन डिसोजा तसेच पोलीस कॉन्स्टेबल महेश्वर समजिस्कर आणि ऋषिकेश टोपले यांच्या पथकानं केली आहे। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। अद्भुत चमत्कार आणि महाराष्ट्राची चिरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंबोली घाट परिसरात अखेर पावसानं दमदार हजेरी लावली आहे। येथील मुख्य धबधब्यासह परिसरातील छोटे मोठे धबधबे आता पूर्ण वेगाने प्रवाहित झाले असून यामुळे आंबोली, गेळे आणि चौकूळ परिसरातील लांबलेला पावसाळी पर्यटनाचा हंगाम अधिकृतपणे सुरू झाला आहे। शनिवार आणि रविवारी विकेंड साधून आंबोलीमध्ये पर्यटकांची मोठी वर्दळ पाहायला मिळणार आहे। यंदाच्या हंगामात बदलत्या हवामानामुळे मान्सूनचं आगमन काहीसं लांबलं। पाऊस उशिरानं सुरू झाल्यामुळे नेहमी जूनच्या सुरुवातीला गजबजणाऱ्या आंबोली घाटात यंदा पर्यटनाची पावलं उशिरानं पडली। मात्र आता पावसानं जोर धरल्यानं संपूर्ण घाटमाथा हिरवाईने नटलाय। आंबोलीमध्ये वर्षभर पर्यटकांची ये-जा सुरू असते, परंतु पावसाळ्यात येथील रूप काही वेगळंच असतं। या दिवसात पर्यटकांची गर्दी अक्षरशः ओसंडून वाहते। आंबोली, चौकूळ आणि गेळे या तिन्ही गावात निसर्गानं भरभरून निसर्ग सौंदर्य दिलंय। येथील मुख्य आकर्षण म्हणजे अंगाला झोंबणारी थंड हवा, डोळ्यांसमोर सरकणारे दाट धुके आणि डोंगरावरून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे आहेत। हे विहंगम दृश्य अनुभवण्यासाठी दरवर्षी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तिन्ही राज्यातून लाखो पर्यटक इथे दाखल होतात। येथील हॉटेल व्यावसायिक, स्थानिक गाईड आणि छोटे विक्रेतेही पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत। पावसानं दडी मारल्यानं उशिरानं हा हंगाम सुरू झाला असून पर्यटकांची पावले आंबोलीच्या दिशेने वळू लागली आहेत। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची। पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।